नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कणकवली तालुक्यात एका गावातील व्यावसायिकाला व त्याच्या मुलाला गावातीलच काही जणांनी मारहाण केल्याची घटना बुधवारी सायंकाळच्या सुमारास घडली. विशेष म्हणजे व्यावसायिक व त्याच्या मुलानं सकाळच्या वेळी एका तरुणास मारहाण केली होती. त्याचाच वचपा तरुणाशी संबंधित काही व्यक्तींनी त्याच दिवशी संध्याकाळी काढला. दुचाकीवरून बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी सावंतवाडीतील एकाला ताब्यात घेण्यात आलाय. संकेत रत्नाकर माळी असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून 65,000च्या बाईकसह 20,000ची दारू जप्त करण्यात आली आहे. कुडाळ एसटी आगारातून आता लवकरच लांब पल्ल्याच्या स्लीपर बसेस धावणार आहेत. या गाड्या लातूर, पुणे, निगडी, बोरिवली अशा ठिकाणी जाणार आहेत. यात 6 स्लीपर आणि 4 साध्या बसेसचा समावेश करण्यात आलाय. कणकवली येथे उबाळे मेडिकलच्या समोर उड्डाणपुलाखाली लावलेला गंधार राणे यांच्या मालकीचा डंपर रात्री चोरीस केलाय. भर शहरातून हा डंपर चोरीस केल्यानं सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. सावड्याव येथे कोयत्यानं मारहाणीची घटना घडली आहे. यात पती पत्नीसह 3 जण जखमी झालेत. त्यांनी डोक्यावर, पायावर आणि हातावर एकमेकाला मारहाण केली आहे. तर सोडवण्यासाठी गेलेल्या महिलेला देखील मारहाण झाली आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.